नमस्कार मित्रांनो, क्लास 10th महाराष्ट्र स्टेट बोर्ड मॅथमॅटिक्स चॅप्टर नंबर 1 लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स प्रॅक्टिस इट 1.2 मधील क्वेश्चन नंबर 2. क्वेश्चन नंबर 2 मधील पहिला जो प्रश्न आहे तो आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सॉल्व केलेला आहे आणि सेकंड क्वेश्चन तुम्हाला स्वतःला सॉल्व करायचा आहे. तर आपण थर्ड जो क्वेश्चन आहे तो आपण या ठिकाणी सॉल्व करणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपणा सर्वांस रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपणास येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळतील आणि ते व्हिडिओज आपण सर्वात अगोदर पाहू शकाल. क्वेश्चन नंबर 3 मध्ये बघा, x + y = 0 आणि 2x - y = 9 हे दोन इक्वेशन्स आहेत जे की आपणास ग्राफिकल मेथडने सॉल्व करायचे आहेत. तर x + y = 0 अगोदर आपण हे जे इक्वेशन आहे पहिले इक्वेशन ते घेऊयात आणि ह्या इक्वेशन मध्ये करस्पॉन्डिंग x आणि y यांच्या व्हॅल्यू मिळवूयात. म्हणजे x ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करणे आणि y = व्हॅल्यू फाइंड करणे. पण हा थोडासा आपण थोडा अगोदर ज्या पद्धतीने सोडवलं त्याच्यापेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने सॉल्व करणार आहोत. तर y = x ला राईट हँड साईडला घ्यायचा आहे. तर y = व्हॅल्यू होणार +x ते होणार -x. म्हणजे व्हॅल्यू ऑफ y इन टर्म्स ऑफ x आपल्याला मिळवायची आहे आणि त्यानंतर मग x च्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायच्या आहेत. मग जर समजा आपण x च्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या सबस्टिट्यूट करूयात 0, 2 आणि -2. मग ज्यावेळी x ची व्हॅल्यू 0 असेल तर y = -0. 0ला साईन राहत नाही म्हणजे y = 0च असेल. ज्यावेळी x ची व्हॅल्यू 2 असेल त्यावेळी y = -2 असणार, म्हणजे या ठिकाणी -2. आणि ज्यावेळेस x ची व्हॅल्यू -2 असेल त्यावेळी y = हे पहा y = x ची व्हॅल्यू परत -2 म्हणजे -2 ब्रॅकेटमध्ये लिहायचं आहे. तर y = मायनस इंटू मायनस हे होणार +2, ज्या ठिकाणी लिहायचं आहे +2. त्यानंतर आपण सेकंड इक्वेशन घेऊयात. सेकंड इक्वेशनमध्ये आहे 2x - y = 9. आता व्हॅल्यू ऑफ y इन टर्म्स ऑफ x आपल्याला मिळवायचे आहे. तर yचं व्हेरिएबलचं जे साईन आहे ते आहे मायनस. तर -y राईट हँड साईडला घ्यायचं आणि +9ला लेफ्ट हँड साईडला घ्यायचं. म्हणजे 9 2x +9 होईल -9 -y राईट हँड साईडला घेतल्यानंतर होईल +y. म्हणजे y = 2x - 9. तर व्हॅल्यू ऑफ y इन टर्म्स ऑफ x आपल्याला मिळालेली आहे. ह्या इक्वेशनवरून आपल्याला टेबल्समधील करस्पॉन्डिंग x आणि y यांच्या व्हॅल्यू मिळवायच्या आहेत. तर x ची जी व्हॅल्यू आहे ती आपण सबस्टिट्यूट करूयात. सपोज 0, 2 आणि समजा 4. ज्यावेळी आपण x ची व्हॅल्यू 0 सबस्टिट्यूट केली तर y = काय येईल बघा, 2 × 0 -9. म्हणजे x = 2 × 0 0 होणार, 0 - 9 म्हणजेच -9. ज्यावेळी x ची व्हॅल्यू आपण सबस्टिट्यूट करूयात 2 तर y = ह्या व्हॅल्यू आपल्याला y = मिळणार आहेत. तर y = 2 × 2 -9. तर हे होणार y = 2 × 2 4, 4 - 9 म्हणजेच -5. डिफरंट साईन आहे, सबट्रॅक्शन करायचं आहे. 9 मधून 4 मायनस केलं 5, मोठ्या नंबरचं साईन मायनस म्हणजे -5. आता जी आपण x ची व्हॅल्यू घेणार आहोत ती 4 घ्यायची आहे. म्हणजे y = 2 × 4 -9. तर 2 × 4 8 - 9. डिफरंट साईन आहे म्हणजे सबट्रॅक्शन होणार. 9 - 8 1, मोठ्या नंबरचं साईन मायनस म्हणजे ह्या ठिकाणी -1. आता जे आपल्याला टेबल मिळालेले आहेत, 2 टेबल, या 2 टेबलच्या किमतीवरून आपण ग्राफ जो आहे तो ड्रॉ करणार आहोत. त्यासाठी ग्राफ पेपरवरती आपणास एक x ॲक्सिस आणि एक y ॲक्सिस जो आहे तो ड्रॉ करायचा आहे.
तर या ठिकाणी मी ड्रॉ केलेले आहेत एक्स आणि वाय ॲक्सिस. तुम्ही या पद्धतीने स्केलने वाय ॲक्सिस आणि या ठिकाणी एक्स ॲक्सिस ड्रॉ करायचा आहे. त्यानंतर हा जो पॉईंट आहे दोन्ही ॲक्सिसचा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन हा 0 0 ओरिजिन असेल, तिथून राईट हँड साईड आणि वरच्या साईडला पॉझिटिव्ह नंबर्स लिहायचे आहेत. तर या ठिकाणी मी नंबर्स जे आहेत ते लिहून घेतो 1 2 3 4 5 6 आणि ह्याच एक्स ॲक्सिसवरती लेफ्ट हँड साईडला निगेटिव्ह व्हॅल्यूज लिहायच्या आहेत. तर ह्या व्हॅल्यूज होतील -1 -2 -3 -4 अँड -5. अबो ओरिजिन वाय ॲक्सिसला या ठिकाणी पॉझिटिव्ह व्हॅल्यू लिहायच्या आहेत, ते आपण लिहूयात. पॉझिटिव्ह 1 2 3 4 5 6 आणि बिलो निगेटिव्ह व्हॅल्यू लिहायच्या आहेत. तर या ठिकाणी आपल्याला जो आपण टेबल ड्रॉ केलेला आहे त्यामध्ये सर्वात लहान व्हॅल्यू वाय व्हेरिएबलची -9 आहे, म्हणजे -1 -2 -3 -4 -5 -6 -7 -8 आणि -9 पर्यंत आपल्याला व्हॅल्यू ज्या आहेत त्या घ्याव्याच्या आहेत. आता जो फर्स्ट टेबल आहे तो पहा, x = 0 y = 0 म्हणजे 0 0. तर 0 0 जो आहे तो ओरिजिन असतो, म्हणजे हा पहिला पॉईंट आपल्याला मिळालेला आहे 0 0. त्यानंतर सेकंड पॉईंट 2 -2 म्हणजे x ची व्हॅल्यू 2 घ्यायची आणि y = -2 आणि ह्या दोन्ही पॉईंटचा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन म्हणजे या दोन्ही पॉईंटमधून पास होणाऱ्या ॲक्सिसला पॅरलल लाईन ज्या आहेत, ही लाईन वाय ॲक्सिसला पॅरलल, ही लाईन एक्स ॲक्सिसला पॅरलल, त्यांचा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन म्हणजेच 2 -2. आणि थर्ड जो पॉईंट आहे तो आहे -2, 2. तर या ठिकाणी आपण घेऊ -2. तर एक्सची व्हॅल्यू -2, एक्स व्हॅल्यू -2, वाय व्हॅल्यू +2. मग ह्या दोन्हीसाठी पॉईंट ऑफ इंटरसेक्शन ह्या ठिकाणी येईल -2 आणि +2. मग जे पॉईंट्स आपण मिळवलेले आहेत त्यांना स्ट्रेट लाईनने जोडून घ्यायचं आहे. तर स्ट्रेट लाईनने जोडून घेत असताना ह्या ठिकाणी अगोदर पॉईंट जो आहे पेनचा आपल्या ठेवा आणि मग स्केल त्याला मॅच करा. त्यानंतर इथं पण अगोदर पॉईंट ठेवा आणि स्केल त्याला मॅच करा. मग प्रत्येक ठिकाणी मॅच केल्यानंतर मगच लाईन जी आहे ती आपल्याला ड्रॉ करायची आहे, जी आपण ह्या पद्धतीने ड्रॉ केलेली लाईन असेल. त्यानंतर जो सेकंड टेबल आहे त्यानुसार व्हॅल्यू आपण घेऊयात आणि ह्या पुढील जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये फक्त आपण टेबल मिळवणार आहोत, ग्राफ हा तुम्हाला ड्रॉ करायचा आहे. तर सेकंड टेबल जो आहे त्यामध्ये बघा एक्सची व्हॅल्यू 0 असेल, वाय -9 असेल. तर एक्स 0 म्हणजे हा जो पॉईंट आहे तो वाय ॲक्सिसवरती आहे. तर वाय ॲक्सिसवरती -9 ह्या ठिकाणी आहे. तर हा जो पॉईंट आहे तो 0 -9. त्यानंतर नेक्स्ट जो पॉईंट आहे तो आहे 2, -5. तर एक्सची व्हॅल्यू 2, वाय -5. एक्सची व्हॅल्यू 2 असेल आणि वाय -5 असेल. तर ह्या ठिकाणी 2 आणि वाय -5 जे हा पॉईंट आपल्याला मिळणार आहे 2 -5 आणि हा जो पॉईंट मिळालेला आहे तो 0 -9 आणि लास्ट जो पॉईंट आहे तो आहे 4, 1. तर 4 एक्स ॲक्सिसवरती घ्यायचं आहे, एक्स ॲक्सिस 4, वाय = 1 जे हा पॉईंट आपल्याला मिळेल ह्या ठिकाणी. तर हे तिन्ही पॉईंट आपल्याला स्ट्रेट लाईनने ड्रॉ करून घ्यायचे आहेत. तर 3 पॉईंट बघा हे ह्या पद्धतीने मिळतील. तर या ठिकाणी जो पॉईंट मिळालेला आहे तो चुकीचा पॉईंट आपण घेतलेला आहे मित्रांनो. पहा 4, -1 आहे, 4 + 1 नाही. त्यामुळे आपण हा जो पॉईंट घ्यायचा आहे एक्स ॲक्सिस 4 आणि वाय -1 म्हणजे 4 -1 हा जो पॉईंट आहे तो मिळवायचा आहे. हा रॉंग पॉईंट आहे, त्यामुळे आपली जी स्ट्रेट लाईन आलेली होती ती रॉंग आलेली होती. एक जरी पॉईंट प्लस मायनस किंवा कोणताही नंबर जर चुकीचा झाला तर आपल्याला स्ट्रेट लाईन बरोबर मिळणार नाही. मग या ठिकाणी तिन्ही पॉईंट जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी मॅच करायचे आहेत. त्यानंतर हा पॉईंट मॅच आणि हा पण पॉईंट जो आहे तो मॅच करायचा आहे आणि हे तिन्ही पॉईंट मॅच झाल्यानंतर स्ट्रेट लाईन आपल्याला ड्रॉ करायची आहे. त्यानंतर
ह्या ठिकाणी एक ॲरो द्या आणि हा एक ॲरो लिहा. हा जो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन आहे त्या पॉईंट ऑफ इंटरसेक्शनपासून एक एक्स ॲक्सिस आणि एक दुसरा वाय ॲक्सिसला परपेंडिक्युलर ड्रॉ करायचा आहे. आणि हा जो दोन्ही लाईनचा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन आहे तो पॉईंट म्हणजेच आपलं सोल्युशन आहे. मग एक्स ॲक्सिसवरती 3 आणि वाय ॲक्सिस -3, 3, -3 इज द सोल्युशन ऑफ गिवन टू सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स. आणखीन एक पार्ट आहे, त्यामध्ये ह्या ज्या दोन लाईन आहेत त्या दोन्ही लाईनचं इक्वेशन लिहिणे. म्हणजे आपण जी अगोदर लाईन ड्रॉ केलेली आहे ती x + y = 0. म्हणजे या ठिकाणी आपण ह्या लाईनचं इक्वेशन लिहूयात x + y = 0. आणि ही जी लाईन आहे ह्या लाईनचं इक्वेशन आहे 2x - y = 9. ह्या पद्धतीने कंप्लीट सोल्युशन आपणास लिहायचं आहे. क्वेश्चन नंबर 4, 3x - y = 2 and 2x - y = 3. दोन लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स दिलेले आहेत. तर 3x - y = 2 फर्स्ट लिनियर इक्वेशन, त्या इक्वेशनमध्ये व्हॅल्यू ऑफ y इन टर्म्स ऑफ x घ्यायची असेल तर -y राईट हँड साईडला घ्या, +2 लेफ्ट हँड साईडला. म्हणजे -y राईट हँड साईडला होईल +y आणि हे होणार 3x + 2 -2. म्हणजेच y = 3x - 2. त्यानंतर टेबल आपण ड्रॉ करूयात x आणि y यांच्या करस्पॉन्डिंग व्हॅल्यूज. आता जर समजा आपण x ची व्हॅल्यू 0 ठेवली तर y = 3 × 0, 0 - 2, 0 - 2 म्हणजेच -2. सपोज आपण x ची व्हॅल्यू 2 ठेवली तर हे होणार y = 3 × 2. मल्टिप्लिकेशन करायचं आहे. 3 × 2 6 - 2 तर y = 6 - 2 म्हणजेच 4, y = 4. आणि सपोज x ची व्हॅल्यू आपण ठेवूयात -1 तर -1 × 3 म्हणजे -3 - 2 तर y = सेम साईन असल्यामुळे ॲडिशन 3 + 2 5, मोठ्या नंबरचं साईन मायनस म्हणजे -5. फर्स्ट टेबल आपल्याला मिळालेलं आहे. सेकंड टेबल घ्यायचं आहे 2x - y = 3 ह्या इक्वेशनवरून. मग -y परत राईट हँड साईडला घ्यायचं आहे आणि +3 लेफ्ट हँड साईडला. म्हणजेच हे इक्वेशन होणार 2x - 3 -y होणार +y. त्यानंतर परत आपल्याला टेबल ड्रॉ करायचं आहे. त्यामध्ये x आणि y यांच्या ज्या करस्पॉन्डिंग व्हॅल्यूज आहेत त्या लिहायच्या आहेत. तर y = इक्वेशन होणार, y ला लेफ्ट हँड साईडला लिहा आणि हे राईट साईडला लिहा. म्हणजे दोन्ही बाजू जर एक्सचेंज केला तर कोणाचं साईन चेंज करण्याची आवश्यकता राहत नाही. मग आता ज्या एक्सच्या व्हॅल्यू आहेत त्या आपण सबस्टिट्यूट करूयात. 0, सपोज 2 आणि -1. तर y = 0 व्हॅल्यू ठेवल्यानंतर 0 × 2, 0, 0 - 3 म्हणजेच -3. त्यानंतर x = 2 सबस्टिट्यूट करूयात. तर y = 2 × 2 म्हणजे 4 - 3. तर y = होणार 4 - 3 म्हणजे 1, ही व्हॅल्यू होईल 1. त्यानंतर x = -1 सबस्टिट्यूट करायचं आहे. तर y = हे होणार 2 × -1 -3. 2 × -1 -2 -3 तर y = होईल -5. तर ह्या ठिकाणी बघा, ह्या टेबलमध्ये -1 -5 आणि ह्या टेबलमध्ये पण -1 -5. म्हणजे आपल्याला सोल्युशन ह्याच ठिकाणी मिळालेलं आहे. -1, -5 कॉमन जे आहेत ते पॉईंट्स जे दोन्ही लाईनवरती आहेत ते आपलं सोल्युशन असणार आहे. तर या पण क्वेश्चनचा आपण ग्राफ जो आहे तो ड्रॉ करूयात आणि पुढील क्वेश्चनचे जे आहेत ग्राफ तुम्ही ड्रॉ करू शकता. फक्त आपण टेबल जे आहेत त्यांच्या व्हॅल्यू मिळूयात. आता या ठिकाणी जो फर्स्ट
इक्वेशन आहे, फर्स्ट इक्वेशन. त्या इक्वेशनचा जो टेबल आहे त्यानुसार व्हॅल्यूज बघा. या व्हॅल्यूज आहेत 0 -2 2 4 आणि -1 -5. तर 0 -2 हा पॉईंट आपण अगोदर मिळूयात. तर एक्सची व्हॅल्यू 0 असेल आणि y -2 असेल म्हणजे हा पॉईंट ह्या ठिकाणी येईल 0 -2. त्यानंतर आहे 2,4 2 4 ही व्हॅल्यू एक्सची व्हॅल्यू 2 असेल आणि y = 4 असेल म्हणजे हा पॉईंट आपल्याला या ठिकाणी मिळेल तर 2,4. आणि त्यानंतर -1 एक्सची व्हॅल्यू -1 आहे आणि y -5 -1 -5 म्हणजे हा पॉईंट आपल्याला ह्या ठिकाणी मिळेल -5 आणि -1. 3 पॉईंट जे आहेत ते आपल्याला मिळालेले आहेत -1 -5 आणि हा जो पॉईंट आहे तो 2,4. हे तिन्ही पॉईंट स्ट्रेट लाईनने आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी अगोदर पॉईंट ठेवू, त्यानंतर पेन किंवा पेन्सिल आणि या ठिकाणी पेन किंवा पेन्सिल. आपल्याला हे सर्व ग्राफ जे आहेत ते पेन्सिलने ड्रॉ करायचे आहेत एक्झाममध्ये. मी या ठिकाणी ठळक ओळखू येण्यासाठी पेनचा वापर करत आहे. आपल्याला हे क्लिअर दिसलं पाहिजे त्यासाठी. ही झाली पहिली स्ट्रेट लाईन. ह्या स्ट्रेट लाईनचं जे इक्वेशन आहे ते इक्वेशन आहे 3x - y = 2. आता सेकंड लाईनसाठी जो सेकंड टेबल आहे त्या व्हॅल्यूज बघा. 0 -3 एक्सची व्हॅल्यू 0 असेल आणि y -3 असेल. एक्स 0 आहे, y -3 म्हणजे हा y ॲक्सिसवरती पॉईंट असलेला पॉईंट आहे 0 -3. त्यानंतर जो सेकंड पॉईंट आहे तो 2,1. तर एक्सची व्हॅल्यू 2 y = 1 म्हणजे हा पॉईंट 2 1 ह्या ठिकाणी आपल्याला मिळेल. एक्सची व्हॅल्यू 2 y 1 म्हणजे हा पॉईंट आपल्याला ह्या ठिकाणी मिळेल 2,1. आणि जो थर्ड पॉईंट आहे तो -1 -5. तर -1 एक्सची व्हॅल्यू असेल आणि y -5 असेल म्हणजे तो पॉईंट ह्या ठिकाणी असेल -1 -5. तर हे जे 3 पॉईंट आहेत ते आपल्याला स्ट्रेट लाईनने ड्रॉ करून घ्यायचे आहेत. म्हणजे स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची आहे तिन्ही पॉईंटमधून पास होणारी. तर या पद्धतीने जी स्ट्रेट लाईन आहे ती आपल्याला मिळणार आहे. आणि हा जो पॉईंट आहे तो म्हणजे सोल्युशन असणार आहे. आणि तो पॉईंट ऑलरेडी आपण लिहिलेला आहे, तो आहे -1, -5 इज दी सोल्युशन. हे सोल्युशन असणार आहे. तर आणखीन एक वेळेस ग्राफ जो आहे तो बघून घ्या. ह्या पद्धतीने आपल्याला ग्राफ जो आहे तो मिळणार आहे. क्वेश्चन नंबर 5. 3x - 4y = -7 and 5x - 2y = 0. आता ह्या पण क्वेश्चनमध्ये आपल्याला दोन्ही इक्वेशनसाठी 2 टेबल्स अगोदर मिळवायचे आहेत आणि त्यानंतर ग्राफ ड्रॉ करायचा आहे. तर पहिलं जे इक्वेशन आहे त्यानुसार बघा 3x - 4y = -7. -4y जी व्हॅल्यू आहे ती राईट हँड साईडला घ्यायची आणि -7ला लेफ्ट हँड साईड म्हणजे होणार 3x -7 होईल +7 = -4y राईट हँड साईडला होणार +4y. आता +4yला लेफ्ट हँड साईडला लिहा आणि हा पार्ट लेफ्ट हँड साईडचा राईट हँड साईडला लिहायचा म्हणजे साईन कोणाचं चेंज होणार नाही. त्यानंतर आपल्याला y इन टर्म्स ऑफ x घ्यायचा आहे म्हणजे y ची व्हॅल्यू इन टर्म्स ऑफ x घ्यायची आहे. म्हणजे y सोबत 4 मल्टिप्लिकेशनमध्ये आहे. तर राईट हँड साईडला जी पूर्ण व्हॅल्यू आहे त्याला 4ने डिवाईड होईल आणि त्यानंतर मग आपल्याला x आणि y च्या व्हॅल्यू करस्पॉन्डिंग घ्यायच्या आहेत. आता ह्या ठिकाणी काय प्रॉब्लेम येऊ शकतो बघा. जर आपण x ची व्हॅल्यू 1 ठेवली तर y हा डेसिमल पॉईंटमध्ये मिळेल. त्यामुळे आपण
वाय इन टर्म्स ऑफ एक्स घ्यायचं आहे. वायचा कोएफिशियंट जर 1 असेल तर आपण डायरेक्टली या ठिकाणी एक्सची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून वाय व्हॅल्यू फाइंड करू शकतो. नाहीतर समजा वायचा कोएफिशियंट 1 सोडून दुसरा कोणता असेल तर वाय व्हॅल्यू इन टर्म्स ऑफ एक्स मिळवायची आणि त्यानंतर ह्या ठिकाणी व्हॅल्यू ठेवून चेक करायचं आहे की कोणती व्हॅल्यू ठेवल्यानंतर आपल्याला डेसिमल पॉईंटमध्ये वाय व्हॅल्यू मिळणार नाही. समजा आपण एक्स व्हॅल्यू 1 ठेवली तर 1 इंटू 3 म्हणजे 3 होणार. 3 + 7 म्हणजे 10. 10ला 4ने कम्प्लिटली डिवाइड होत नाही. 2.5 हे आन्सर आपल्याला डेसिमल पॉईंटमध्ये मिळणार. शक्यतो डेसिमल पॉईंटमध्ये व्हॅल्यू घ्यायच्या नाहीत, आल्या तरी चालतात, काय हरकत नाही. त्या व्हॅल्यू घेऊन पण आपल्याला ग्राफ ड्रॉ करता येतो. मग जर समजा आपण एक्सची व्हॅल्यू 2 ठेवली तर 2 इंटू 3 म्हणजे होणार 6. 6 + 7 म्हणजे 13. 13ला 4ने कम्प्लिटली डिवाइड होत नाही. सपोज आपण एक्सची व्हॅल्यू 3 ठेवली तर 3 इंटू 3 तर y इज इक्वल टू होणार 9 + 7 डिवाइड बाय 4 म्हणजे 9 + 7 16. 16ला 4ने डिवाइड केल्यानंतर 4 मिळेल म्हणजे एक्सची व्हॅल्यू 3 असेल, त्यावेळेस y इज इक्वल टू 4 असेल. परत एक्सची व्हॅल्यू आपल्याला दुसरी चेक करायची. सपोज -1 ठेवलं आपण तर हे -1 इंटू 3 म्हणजे y इज इक्वल टू -3 + 7 अपॉन 4. 7 - 3 म्हणजे 4. 4ला 4ने डिवाइड होणार, 1 व्हॅल्यू येईल म्हणजे एक्सची व्हॅल्यू आपण -1 ठेवू शकतो, त्यावेळेस y इज इक्वल टू 1 मिळेल. सपोज x इक्वल टू आपण व्हॅल्यू ठेवली -2. -2 इंटू 3 -6 होणार, आन्सर येणार नाही म्हणजे डेसिमल पॉईंटमध्ये येईल. समजा आपण -5 ठेवलं तर -5 इंटू 3 -15 आणि +7 म्हणजेच -8 म्हणजे आपण -5 व्हॅल्यू ठेवू शकतो. -5 इंटू 3 y इज इक्वल टू -15 + 7 डिवाइड बाय 4 म्हणजे y इज इक्वल टू -15 + 7 -8 डिवाइड बाय 4 म्हणजे -2. तर -5 आणि -2. तर हा जो टेबल आहे त्यानुसार आपल्याला ग्राफ जो आहे तो ड्रॉ करायचा आहे. सेकंड इक्वेशन पहा. 5x - 2y इज इक्वल टू 0. -2y राईट हँड साईडला घेतलं, हे होणार +2y इक्वल टू लेफ्ट हँड साईडला होणार 5x. आता y इज इक्वल टू व्हॅल्यू फाइंड करायची आहे तर 2 आणि y मध्ये मल्टिप्लिकेशन. 2ला लेफ्ट हँड साईडला आपण घेतलं तर 2 डिनॉमिनेटरमध्ये येणार म्हणजे y इज इक्वल टू 5x अपॉन 2. ह्यानुसार आपल्याला व्हॅल्यू x आणि y यांच्या मिळवायच्या आहेत. तर एक्सची व्हॅल्यू समजा आपण 1 ठेवली तर 1 इंटू 5 होईल. 5ला 2ने डिवाइड होईल पण डेसिमल पॉईंटमध्ये आन्सर येईल. मग एक्सची व्हॅल्यू समजा आपण 2 ठेवली तर 2 इंटू 5 10. 10ला 2ने डिवाइड केलं मग मिळेल 5. सपोज एक्सची व्हॅल्यू आपण ठेवली 4. 4 इंटू 5 20 डिवाइड बाय 2 10. आणि सपोज एक्सची व्हॅल्यू सपोज आपण ठेवली -2. -2 इंटू 5 -10 त्याला 2ने डिवाइड केल्यानंतर -2 मायनस डिवाइड बाय प्लस मायनस 2 5 जा 10 -5 म्हणजे -2 -5. तर हे जे दोन टेबल आहेत या दोन टेबलवरून आपल्याला जो ग्राफ आहे तो ग्राफ ड्रॉ करायचा आहे की समजा आपण या ठिकाणी एक रफ डायग्राममध्ये आन्सर जे आहे ते कशा पद्धतीने येऊ शकतं ते आपण घेऊयात. तर या ठिकाणी मी एक रफ डायग्राम जे आहे ती ड्रॉ केलेली आहे. हे बघा, हा जो पॉईंट आहे तो पहिल्या लाईनवरती हे पॉईंट मिळाले. हा पॉईंट 3 4, हा -1 1 आणि हा -5 -2. ह्याच पद्धतीने दुसरी लाईन जी आहे ती पण मिळवलेली आहे. आणि याचं जे आन्सर आहे ते बघा, एक्सची व्हॅल्यू 1 आणि y इज इक्वल टू 2.5. तर हा जो पॉईंट आहे तो आहे x1 y इज इक्वल टू 2.5 इज दी सोल्युशन. ह्या पद्धतीने एक रफ
मी डायग्राम ड्रॉ करून ह्या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे, पण ह्या पद्धतीने ग्राफ पेपरवरती ग्राफ आपल्याला ड्रॉ करायचा आहे. क्वेश्चन नंबर 6 मध्ये बघा, 2x minus 3y is equal to 4 and 3y minus x is equal to 4. दोन्ही इक्वेशन मधील आपण फक्त टेबल जे आहेत ते या ठिकाणी मिळवणार आहोत आणि जे ग्राफ आहेत ते तुम्हाला घरी ड्रॉ करायचे आहेत. आता -3y राईट हँड साईडला घेतलं तर हे होणार +3y आणि हे +4 लेफ्ट हँड साईडला घेतल्यानंतर 2x minus 4. y इन टर्म्स ऑफ x घ्यायचं आहे, म्हणजे y इज इक्वल टू 2x minus 4 अपॉन 3. म्हणजेच या ठिकाणी y इज इक्वल टू हे लेफ्ट साईडला घ्यायचं आहे, हे राईट हँड साईडला, म्हणजे साईन कोणाचं चेंज होणार नाही. मग करस्पॉन्डिंग x आणि y ह्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्या आपल्याला मिळवायच्या आहेत. तर एक्सची व्हॅल्यू या ठिकाणी बघा, जर समजा आपण 2 ठेवली तर 2 × 2 4 होणार आणि 4 - 4 म्हणजे 0. 0ला कोणत्याही संख्येने डिवाइड केल्यानंतर आन्सर 0 मिळेल, म्हणजे 2 0 आपण ठेवू शकतो. एक्सची व्हॅल्यू समजा आपण 4 ठेवली तर 4 × 2 8. 8मधून 4 मायनस केल्यानंतर 4 येईल आणि 4ला 3ने डिवाइड होत नाही, त्यामुळे एक्सची व्हॅल्यू आपण दुसरी ठेवूयात. सपोज 5 ठेवली तर काय होईल बघा, 5 × 2 म्हणजे 10 -4 अपॉन 3. 10 - 4 इज 6. 6ला 3ने डिवाइड केलं, 3 2 जा म्हणजे व्हॅल्यू 2 येईल. आणि जर समजा आपण एक्सची व्हॅल्यू -1 सबस्टिट्यूट केली तर y इज इक्वल टू -1 × 2 म्हणजे -2 -4 अपॉन 3. तर ही व्हॅल्यू होणार -2 - 4 म्हणजे -6 अपॉन 3 मायनस डिवाइड बाय प्लस मायनस. 3 1 जा 3, 3 2 जा 6 -2 -1 -2. सेकंड इक्वेशन बघा, 3y - x इज इक्वल टू 4. 3y - x इज इक्वल टू 4. तर 3y ही व्हॅल्यू पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे -xला राईट हँड साईडला घ्या, हे होणार +x आणि हे +4. तर y इज इक्वल टू x + 4 डिवायडेड बाय 3. आता करस्पॉन्डिंग x आणि y यांच्या व्हॅल्यू मिळवायच्या आहेत. तर या ठिकाणी समजा एक्सची व्हॅल्यू आपण 2 ठेवली तर 2 + 4 हे होणार 6, त्याला 3ने डिवाइड केलं 2. सपोज एक्सची व्हॅल्यू आपण ठेवली -1 तर हे होणार y इज इक्वल टू -1 + 4 डिवाइड बाय 3 म्हणजे 4 - 1 3. 3ला 3ने डिवाइड केल्यानंतर 1 म्हणजे -1 1. बस जी व्हॅल्यू या ठिकाणी सबस्टिट्यूट करायची आहे एक्सच्या ठिकाणी, ती व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्यानंतर न्यूमरेटरला 3ने डिवाइड झालं पाहिजे. 2 ठेवलेला आहे आपण, त्यानंतर आपण ठेवूयात 5. 5 + 4 9 होणार, त्याला 3ने डिवाइड होईल. म्हणजे एक्सची व्हॅल्यू जर आपण 5 ठेवली तर 5 + 4 9. 9ला 3ने डिवाइड केल्यानंतर 3 आपल्याला मिळेल. मग ह्या टेबलनुसार ग्राफ जो आहे तो ड्रॉ करायचा आहे आणि ह्या पण टेबलनुसार ग्राफ ड्रॉ करायचा आहे. आणि दोन्ही ज्या लाईन्स आहेत त्यांचा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन मिळवून आपल्याला आन्सर जे आहे ते लिहायचं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. उम्मीद आहे, म्हणजे आशा आहे की आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडलेला असेल. जेही एक्झाम्पल या ठिकाणी सॉल्व केलेले आहेत ते आपल्याला समजलेले असतील. जर समजा ह्या दोन्ही क्वेश्चनमध्ये ग्राफ पेपरवरती ग्राफ ड्रॉ करून दाखवायचा असेल तर तुम्ही तसं कमेंटमध्ये सांगू शकता. त्यानंतर आपण हे दोन्ही ग्राफ जे आहेत ते ग्राफ ड्रॉ करूयात. मला नाही वाटत की या ठिकाणी आता काही आवश्यकता असेल, कारण पॉईंट ड्रॉ करणे आपल्याला माहिती झालेलं आहे. तर जे पॉईंट आहेत ते ग्राफ पेपरवरती प्लॉट करायचे आहेत आणि तिन्ही पॉईंटला जॉईन करणारी एक लाईन आणि परत दुसरी लाईन, ह्या दोन्ही लाईनचा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन मिळून आपल्याला आन्सर लिहायचं आहे. तर जो नेक्स्ट व्हिडिओ असेल त्यामध्ये आपण
डिटर्मिनंट मेथडने इक्वेशन सॉल्व करणे, सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स, ते आपण क्वेश्चन्स घेणार आहोत. तर ठीक आहे, सर्वजण मजेत राहा, खुश राहा, व्हिडिओ बघत राहा, चांगले मार्क मिळवत राहा. बाय बाय, थँक्यू.